मराठी पत्रकार संघ में मराठा क्रांति संगठना की ओर से प्रेस वार्ता का आयोजन किया गया। इस पत्रकार वार्ता की अगुवाई मराठा क्रांति संगठना के संस्थापक एवं अध्यक्ष सुरेश दादा पाटिल जी द्वारा की गई। इस दौरान उनका कहना था कि मुंबई के आज़ाद मैदान पर बेमुद्दत बैठे हुए महिलाओं की दिशा भूल न करते हुए उनकी ओर से की गई मांग जल्द से जल्द मान्य करें। इन सभी सकल मराठा समाज की ओर से जो मेरी माँ बहनें आंदोलन कर रही हैं उन्हें हमारी संगठना की ओर से उन्हें समर्थन जाहिर करने हेतु मुझे यहाँ मुंबई प्रेस क्लब पर आना पड़ा। इस दौरान मराठा क्रांति संगठना के अध्यक्ष सुरेश दादा पाटिल जी का कहना था कि माझं नाव सुरेश दादा पाटिल, मी प्रॉपर कोल्हापूरचा आहे। गेल्या 15 वर्षापासून मराठा समाजाच्या आरक्षणासाठी माझी संघटनाने मी काम करतोय। आज या ठिकाणी आझाद मैदानावर जे ठिय्या आंदोलन चालू आहे त्या ठिय्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आमच्या संघटनेचे 10-20 पदाधिकारी आलेले आहेत। आम्ही पाठिंबा दिलेला आहे। राज्य सरकारला सुद्धा आवाहन करतो की त्यांनी त्या महिलांचे ज्या मागण्या आहेत त्या मागण्या त्वरित सोडवाव्यात आणि त्यांना तसं लेखी हमीपत्र लवकरात लवकर देऊन त्या महिलांना सन्मानानं त्या ठिकाणं आझाद मैदानावरून पाठवण्यात यावं असं आज या ठिकाणी आवाहन करतो। त्याचबरोबर आज राज्यामध्ये जे असंतोष निर्माण झालेला आहे, जी विषमता निर्माण झालेली आहे, मराठा समाज रस्त्यावर येतो आहे, धनगर समाज रस्त्यावर येतो, लिंगायत समाज रस्त्यावर येतो, मुस्लिम समाजाला आरक्षण मिळालं नाही, ही परिस्थिती बघितल्यानंतर आमच्यासारख्या सामान्य माणसाला असं वाटतं आहे की राज्यामध्ये एका नवीन पार्टीची, एका नवीन पक्षाची स्थापना करण्याची गरज वाटते। म्हणून राज्यातल्या सगळ्या संघटना आहेत ज्या 15-15 वर्ष 10-10 वर्ष मराठा समाजाच्या आरक्षणासाठी काम केल्यात त्या सगळ्यांना एकत्र करून आम्ही एक लवकरात लवकर नवीन पक्षाची घोषणा करणार आहोत। त्यासाठी मी स्वतः 1 तारखेपासून राज्याचा दौरा करणार आहे। ज्या ज्या विभागामध्ये जे जे मराठा समाजाचं काम करणारे लोक आहेत त्यांना जाऊन भेटणार आहे आणि लवकरच प्रतापगडावर महाबळेश्वर येथे सगळ्यांची व्यापक बैठक घेऊन त्यांच्या तिथंच आम्ही नवीन पक्षाचं नाव, नवीन पक्षाचं ध्येय आणि धोरण ठरवण्याची भूमिका आमच्या सगळ्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी घेतलेली आहे। त्यामुळं राज्यातल्या सगळ्या संघटना एकत्र करून लवकरच मराठा समाजाच्या आरक्षणासाठी, इतर समाजाच्या आरक्षणासाठी, इतर समाजांच्या मागणीसाठी आरक्षण, संरक्षण आणि शिक्षण या सगळ्या विभागामध्ये काम करण्यासाठी लवकरच मराठा समाजाचे सगळे समन्वयक मिळून पक्ष स्थापन करणार आहोत। महादेव जानकर हे धनगर समाजाचे नेते आहेत। त्यांनी धनगर समाजाच्या आरक्षणासाठी फार मोठा संघर्ष केला, त्यांच्या समाजाने त्यांच्यावर विश्वास ठेवला, त्यानंतर त्यांना मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्रीपद मिळालं। पण आत्ता ते धनगर समाजाच्या आरक्षणासाठी कॅबिनेटमध्ये काय बोलत नाही, पण मराठा समाजाची आम्ही पार्टी काढली तर आम्ही सगळे कुठल्याही पार्टीला तडजोड करणार नाही, कुणाबरोबरही वाटाघाटी करून आपला स्वार्थ कोण बघणार नाही, पण मराठा समाजाच्या हक्कासाठी, संरक्षणासाठी, शिक्षणासाठी, उद्योगासाठी, नोकरीसाठी ही पार्टी प्रामाणिक काम करते। कॅमेरामॅन संदेश के साथ सुचिता, SCN TV न्यूज मुंबई।